भगवंताचं नामस्मरण करा बरं का. हे शरीर मिळालंय ना तर भगवंताच्या नामस्मरणामध्ये घालवा. हे संसारिक लोक आहेत म्हणले, हे संसारिक लोक काही कामाचे नाही म्हणले. हे जोपर्यंत सांभाळले तोपर्यंत, कवपर्यंत, जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत बरं का. जेव्हा आपल्याला आपल्यावर जेव्हा संकट येईल तेव्हा कुणीही आपल्या जवळ येणार नाही. आपल्या जवळ फक्त आपला भगवान परमात्माच राहील म्हणले बरं का. दुसरा कुणीही राहणार नाही, कोणीच राहणार नाही म्हणले. संसारिक लोक आहेत म्हणजे हे पैसे पुरते म्हणजे, फक्त पैसे पुरते, हे काही कामाचे नाहीत म्हणले. फक्त कशा पुरते तर पैसे पुरते. जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत आहे. एकदा जर जीवनामधला पैसा गेला बस विषय संपला. संसारामध्ये पुन्हा आपलं कोणीच नाही, फक्त आपलासा फक्त देवच बरं का. एवढा मोठा कोरोनाचा काळ आलता, किती लोक गेले हो, किती लोक गेले का नाही, बरेचसे लोक गेले. पण तुम्ही मला सांगा आज जेवढे आपण कीर्तनाला आहोत आपल्यामधून एखादा तरी गेलाय का? गेलाय? नाही गेला. उपकार कोणाचे? ते देवाचे उपकार आहेत आपल्यावरती. प्रत्येकावर देव उपकार करतो पण देवाकडे गेलं पाहिजे बरं का. हो, हे संसारही करा. कोण म्हणताय संसार करू नका? संसारही केला पाहिजे बरं का, पण संसाराला जोडून परमार्थ केला पाहिजे बरं का. पण काही लोक संसार नुसते संसारच नका. प्रत्येक जण म्हणतोय संसार दुःखामुळे संसार आहे का ना. संसार दुःखामुळेच आहे ना, कारण संसारातले लोक म्हणजे स्वार्थी असते. स्वार्थ कुठे सांभाळतात, कुणानंतर कोणीही कोणाचा नाही. कोरोनाच्या काळामध्ये कोण आपल्या जवळ होतो? ज्याला कोरोना झाला त्याच्या जवळ कोण होतं? असे बायकोनं सुद्धा लांबून भाकर टाकली, अशी लांबून अशी बायकोनं भाकर टाकली बरं का. म्हणजे संसारिक लोक आहेत म्हणले. ऐन वेळेस फक्त आपल्याला देव सांभाळतो, दुसरं कोणीही सांभाळत नाही. एक उदाहरण सांगतो. गजेंद्र नावाचा हत्ती पाण्यामध्ये पोहायला गेला बरं का. भागवतामध्ये गोड कथा आहे. गजेंद्र नावाचा हत्ती पाण्यामध्ये पोहायला गेला आणि पोहत असताना नकर म्हणजे मगर, त्या मगरीने गजेंद्र नावाच्या हत्तीचा पाय धरला. मगर म्हणलं हे रोजच येतंय, पाणी खराब करतंय, पुन्हा माझ्याच अंगावर उड्या आणतंय, म्हणून मगरीनं काय धरला? गजेंद्र नावाच्या हत्तीचा पाय धरला. जेवढं गजेंद्रचं कुटुंब होतं ते सगळं कुटुंब पाण्याच्या बाहेर निघलं बरं का, पाण्याच्या बाहेर. आणि विनवणी करत होतं मगरीला पाय सोडण्यासाठी, पण मगर काय पाय सोडत नव्हता. बरेचसे दिवस झाले संसारी जेवढे लोक होते ते सगळे निघून गेले. आता त्यांना वाटलं काय मगर काय पाय सोडत नाही, सगळं कुटुंब निघून गेलं. शेवट गजेंद्रच राहिला. गजेंद्रानं देवाला प्रतिज्ञा केली. समोरच जे कमळाचं फुल होतं ते कमळाचं फुल सोडीनं तोडून देवाला अर्पण केलं. देवा किती परीक्षा घेतोय श्री माझी. देवाला आणि त्या गजेंद्र नावाच्या हत्तीला वाचवलं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येकाकडे देव येतो पण आपण देवाला बोलवलं पाहिजे. पण आजकाल लोक देवाकडे जातच नाही, देवाची भक्तीच करीत नाही, अजिबात नाही. मला देवाकडे गेलं पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे. काही जण करतात, भक्ती करतात, पण केव्हा 70-80 वर्षाची झाली की. हो, एक 80 वर्षाचे बाबा माझ्याकडे आले बरं का. 80 वर्षाचे बाबा माझ्याकडे आले. मला म्हणाले महाराज, 80 वर्षाचे महाराज. म्हणलं काय? ते म्हणले मला तुमच्यासारखी माळ घाला वाटायली. मी म्हणलं आतापर्यंत घातली नाही, आताच बरी घालायची. ते काय म्हणले, काय करावं, चावानाच गेलं. वटाने चावाने गेले. अशा शिल्लक चढ लावू नका. ते गेले दुसरे आले. दुसरे गेले हुशार होते. दुसरे म्हणले महाराज मला बी माळ घाला वाटायली. मी म्हणलं का हो बाबा तुम्हाला बी चावा नका. ते म्हणले मला चावतोय पण पोरच आणून देत नाहीत, फुटाणी आणून देत नाहीत. असं शिल्लक डोकं लावू नका. परमार्थ करायचा आहे ना तर तरुणपणामध्ये केला पाहिजे. तरुणपणा जेवढा आनंद आहे ना तेवढा आनंद पुन्हा दुसरीकडे कुठंच नाही, कुठंच आनंद नाही. पुन्हा संसारात सुद्धा तेवढा आनंद नाही बरं का. इथं बसलेल्यापैकी असं कुणाला वाटतंय संसारात आनंद की इथं आनंद? इथेच आनंद आहे. त्याच्यामुळे चालला आनंद इथं घेतला पाहिजे, दुसरीकडे पुन्हा कुठं आनंद नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. फार मोठा शिकलेला, ऑफिसला शिकलेला मुलगा होता. तो गावामध्ये ऑफिसला जात असताना ऑफिसला जाण्याच्या रस्त्यामध्ये त्याची एक साधू महात्म्याची झोपडी होती. तो रोज साधू महात्म्याच्या झोपडीमध्ये जायचा, साधूचं दर्शन घ्यायचा आणि झोपडीच्या बाहेर निघून जायचा रोज. एके दिवशी साधूला त्यानं प्रश्न केला, का हो रोज तुम्हाला मी बघतोय, फक्त तुम्ही झोपडीमध्ये एकटेच, तुमची बायको, पोरं, आई बाबा दुसरं कोणी नाही का, तुम्हीच एकटे राहतात? साधू म्हणले संसारिक लोक हे काहीच कामाचे नाहीत म्हणले, फक्त मी एकटाच राहतो म्हणले. हे संसारिक लोक काही कामाचे नाही म्हणले, हे स्वार्थ पोटी सांभाळतात म्हणले. हे संसारिक लोक जीवनामध्ये मी आणि माझा भगवंत आहे म्हणले, मीच एकटा, दुसरं कोणीही नाही बरं का. साधूनं मुलाला प्रश्न केला, का तुमचं कोण कोण तुमच्या घरी जीव लावतंय? ऐका बरं का. साधूनं मुलाला प्रश्न विचारला, तुमच्या घरी प्रत्येक जण तुम्हाला जीव लावतं का? मुलगा म्हणाला, मला माझे आई बाबा प्रत्येक जण जीव लावतोय म्हणला. मला जर ऑफिसून यायला थोडासा उशीर झाला तर आई इकडं तिकडं बघती मुलगा कुठं गेला तर. मी ऑफिसून घरी आल्याशिवाय माझी बायको जेवण सुद्धा करीत नाही.
मला जर यायला उशीर झाला तर माझे बाबा एपिसोड घेतात मुलगा कुठे गेलाय म्हणून बघायला. इतके माझ्या घरचे जीव लावतात. साधू म्हणाले एक काम कर, तुला वाटतंय ना तुझ्या घरचे जीव लावते, ते काम कर, आताची आता घरी जायचं, घरी जाऊन अशा हातामध्ये जी पिशवी, ती हातामधली पिशवी खाली टाकून द्यायची, जशाला तसं चेक करून गपचूप पडायचं. श्वास घ्यायचा नाही म्हणले बरं का, अजिबात श्वास घ्यायचा नाही, असं गपचूप बसायचं. म्हणजे घरच्याला असं वाटलं पाहिजे की गेलंय असं वाटलं पाहिजे. म्हणला असं जसं नाटक करायला सांगितलं तसं नाटक करायचं बरं का. तुम्ही सगळेजण इथं करू नका, तुला रिकामा प्रयोग करून बघू नका बरं का. तुम्ही म्हणता कोण कोण जीव लावतं बघायचं, इथं काही करू नका. ते साधून करायला सांगितलं होतं बरं का. सांगितलं, घरी गेल्याच्या नंतर जशाला तशी बॅग टाकली, चेक करून पडला आणि गपचूप असा बसला, असं भिंतीला टेकून देऊन बसला. आई आली, बायको आली, पोरं आली, सगळेजण बघू लागले काय झालं काय झालं काय झालं. आई रडू लागली. आई रडत असताना म्हणाली काळजाचा तुकडा गेला. बायको रडू लागली, सगळेजण रडू लागले. रडत असताना सगळं गाव जमलं. काय झालं काय झालं, गाव जमलं, सगळे पाहुणे रावळे जमले. काय झालं काय झालं, फार गर्दी झाली, सगळेजण रडू लागले. आणि रडत असताना तेवढ्यामध्ये ते साधू महात्मे, ज्या साधूनं करायला सांगितलं होतं तसं ते साधू महात्मे दारामध्ये येतात. आणि दारामध्ये आल्याच्या नंतर दारामध्ये येऊन म्हणतात भिक्षाम देव. आता साधू महात्मे दारामध्ये आले, आवाज दिला. आई पळत आल्याच्या नंतर आई म्हणाली बघा ना, एवढे मोठाले साधू जर आपल्या गावामध्ये राहत असतील तर तरी सुद्धा एवढं मोठं संकट आलंय, साधू काहीतरी करा म्हणल्याच्या नंतर साधू महात्मे म्हणाले काही काळजी करू नका, काही टेन्शन नाही म्हणले, काही काळजी करू नका. एक काम करा, गिलास भरून दूध आणा. ते गिलास भरून दूध आणलं, साधू महात्म्याकडे दिलं. साधून ते गिलास भरून दूध होतं ते हातामध्ये घेतलं, आपल्या झोळीमध्ये चिमट काढली, कशात तरी ती उदीची चिमट काढली आणि ती जी भस्म होतं ती असं दुधामध्ये टाकला. नाईकडे गिलास नेला. नाईला म्हणाला हे दूध तुम्ही प्या. लक्षात घ्या बरं का, साधूने त्या दुधामध्ये ती भस्माची चिमट टाकली आणि आईकडे गिलास नेला आणि आईला सांगितलं हे गिलास भरून जे दूध आहे ना हे तुम्ही प्या. हे गिलास भर दूध जर तुम्ही पिलं तर तुमचा मुलगा उठून आणि तुम्ही जातात. काय म्हणला, तुमचा मुलगा उठून आणि तुम्ही जातात. आई म्हणाली मला कसं जमून, मला आता भरपूर संसार आहे म्हणली, हे जरी गेलं तर काय अडचण नाही, पण मला अजून लय मोठं राहिलंय म्हणली, मला जमणार नाही. बायकोकडे गेलं, बायकोला म्हणाला तुम्ही प्या. असंच तुम्ही जाताना ती उठून. बायको म्हणली हे जरी गेले तर काय अडचण नाही, पण माझं लेकरं बाळ आहेत, मला बी जमणार नाही. बायकोनं सुद्धा घेतलं नाही. पुन्हा बाबाकडं वडिलाकडे गेल्याच्या नंतर वडिलाला बी असं तुम्ही घ्या, तुम्ही जाताना ती उठून. वडील म्हणले माझी बायकोच गेली नाही, मी कशाला जाऊ, मला सुद्धा जमणार नाही, त्याला सुद्धा जमणार. असं कुणीच घेतलं नाही. प्रत्येकाकडे फिरवलं, सगळेकडे फिरवलं, एकानं हे दूध घेतलं नाही बरं का, कुणीच दूध घेतलं नाही. तेव्हा साधू महात्म्याने दूध गाटा पेलं. आता हे काय खरं नव्हतं, हे फक्त नाटक करायला सांगितलं होतं. संसारातले कोण आहेत म्हणजे कसे जीव लावतात का नाही बरं का. साधूनं दूध पेलं, दूध प्याल्याच्या नंतर त्याच्या डोक्यावरती हात ठुला. जसा डोक्यावरती हात ठुला तसा मुलगा उठला की आई पळतच आली. माझा मुलगा उठला की आई पळत आली. मुलानं असा लांबूनच असा जिहाडी घातला, लांब, इथं जवळ अजिबात यायचं नाही म्हणला. म्हणजे त्या मुलाला बी कळलं स्वतःची आई आपल्या जवळ येत नाही. कवा आपल्यावर जेव्हा संकट येईल तेव्हा कुणीच आपल्याला वाचू शकत नाही. संकट आल्याच्या नंतर फक्त भगवान परमात्माच आपल्याकडे, म्हणजे जीवनामध्ये फक्त भगवान परमात्मा, दुसरं कुणीही आपल्याला कुणीच वाचू शकत नाही म्हणले बरं का. एवढ्या मोठ्या कोरोनाच्या काळामध्ये किती लोक गेले, बरेचसे लोक गेले. कितकुसा जंतू एवढूसा फक्त न दिसणारा जर जीव जंतू हजारो लोकांना जर मारित असेल, न दिसणारा बरं का, न दिसणारा जर जीव जंतू हजारो लोकांना मारित असेल तर एवढा मोठा भगवान परमात्मा तारू का नाही येऊ शकणार. एवढा मोठा भगवान परमात्मा काय येऊ शकत नाही, का वाचू शकत नाही. फक्त एवढंच करा, भगवंताचं नामस्मरण करा. प्रत्येकाकडे देव येतो, फक्त देवाला काय केलं पाहिजे, बोलवलं पाहिजे. संत मीराबाईकडे देवाला, तुकोबारायांकडे देवाला, शबरी मातेकडे देवाला, जनाबाईकडे देवाला, असे बरेचसे उदाहरण येतं. प्रत्येकाकडे देव येतो पण देवाला बोलवलं पाहिजे. विठाला विठाला विठाला.